की दुनिया, घूमने की दुनिया, घूमने की दुनिया। मंडळी राम राम। घोंगडी की दुनिया तुमचं हार्दिक स्वागत। तुम्ही ती बातमी वाचली जशी, इथे लोणार सरोवराचं पाणी गुलाबी रंगात झालं, ते तर बरं। लगेच वैज्ञानिकांनी सांगितलं की हेलो नावाचा बॅक्टेरिया आणि दुनालीला सेलिना नावाची वनस्पती, या दोघांच्यामुळे त्याचा रंग बदलला, त्याच्यामुळे ते गोष्ट स्पष्ट झाली। नाही तर ते का न्यूज चॅनलच्या हाती लागली असती। म्हणजे तर लय खेप वाटते राजा की आपल्या इकडे वराच्या पारावरचे लोक गप्पा करतील संध्याकाळी, त्यातले काही काही धरून त्या न्यूज चॅनलवर नेतात, गोष्टी पुऱ्या तशाच करतात। बरं, ठरलेलं डायलॉग असतं त्याचा, असं सांगितलं जातं। म्हणजे हिंदीत सांगायचं तर ये कहा जाता है, ये माना जाता है, ये सुना जाता है, देखा गया है, असे चार पाच आयटम वापरतात आणि देतात पिलून। बरं, वळाच्या पारावर पोचा ते तसेच असतात ना। मग काही एखादा सांगते की हे जे सरोवर आहे की नाही तुम्हाला माहीत आहे का? नाही। अरे बाप, लय वर्षापूर्वी, म्हणजे समजा 1200 वर्षापूर्वी इथं जो राजा होता या भागात, त्याची पोरगी होती, तिचं एका गुराखावर प्रेम होतं। राजाला काही आवडली नाही, राजाला वाटलं का आपल्या पुरी लग्न राजपुत्रच झालं पाहिजे, म्हणून त्यानं तो गुराखी गायब करून टाकला। आणि ज्या दिवशी गुराखी गायब केला आहे त्या राजकुमारीला माहीत पडलं, त्या राजकुमारी लढली इतकी लढली पाहिजे सरोवर तयार झालं। तुम्हाला खोटं वाटत असेल, अजून कोणत्याचं विचार असतात, अजून खारे राहतात की नाही? हे सरोवर खाऱ्या पाण्याचं आहे ना, हां त्यानंच बनेल आहे ना सरोवर। आणि हे गुलाबी झाले की नाही, ज्या रोजी म्हणते तो गायब केलता, ज्या रोजी ते रडली त्याच दिवशी गाय गुलाबी होत असते पाणी। लय वर्षापासून गुलाबी होते, त्याचं कारण असते आहे। ते ज्या दिवशी राजकुमारी लढली त्या दिवशी हे पाणी गुलाबी। एखादा पुचकी सोडते तो म्हणते अरे बापरे आता काही खरं नाही, पाणी रंग बदलला ना पाण्याचा, बेकार आहे ना बेकार आहे, दुनियावर बलामत यायची असली रे असली, रंग बदलला पाण्याचा। कोणी सांगते तुम्हाला माहीत आहे का आता माणसं किती रंग बदलून राहिले, तेच होय माणसाने रंग बदलला म्हणून पाण्याने रंग बदलला ना। काही काही तर कुणीकडे सांगतात, काही काही सांगतात की हे चांगलं असतं, हे जे गुलाबी पाणी आहे हे समजा असं घेतलं नवरा बायकोनं आणि शपथ खाल्ली, नाही तर जे जे लफडे आहे त्याने शपथ खाल्ली की बा मी तुझ्याची एकनिष्ठ राहीन, मग त्याची जोडी कधीच तुटत नाही का? पॉवर बाज आणि पाणी आहे। मग काही काही लोकं सांगतात की ते आजूबाजूला जितके मंदिरं बिंदिरं आहे म्हणे भाऊ त्याचं संशोधन करावं लागेल, नक्की काहीतरी भूतप्रेत आत्मा जुना ॲटम आहे याच्यात, त्याशिवाय होत नाही ना हे। काही काही लोक सांगतात की दुनियात प्रेम कमी झालं ना की त्याचं पाणी गुलाबी होतं, ते पाणी संदेश देते की आता मी प्रेमळ झालो, पाण्याचा रंग प्रेमासारखा झाला गुलाबी, आता तुम्ही व्हा तुम्ही भरला। अशा लय गोष्टी लोक सांगत राहतात आणि लोकांना सांगितल्या जातात, चॅनलवाल्यांना दिल्याच त्या मिळून, चॅनलवाले तर काही काही सांगत राहतात। पण कोणी काही सांगो, तुम्हाला सांगतो भाऊ, तुम्ही लय तीर्थयात्रा केल्या असतील, लोणार हे एक विज्ञान तीर्थ आहे, याची यात्रा जरूर करा। इथे शिल्पकला आहे, इथे इतिहास आहे, इथे विज्ञान आहे, इथे अनेक गोष्टींची माहिती तुम्हाला मिळू शकेल। एकदा जरूर जा, तुम्हाला तिथे जाण्यासाठी किंवा तिथे गेल्यावर काही मदत लागली तर मयूर जैन नावाचे माझे मित्र आहे, ज्यांचा नंबर यावेळेस स्क्रीनवर तुम्ही पाहत असाल, त्यांच्याशी संपर्क करा आणि बघत राहा घोंगडे की दुनिया। तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कारण बाकी यात्रांबरोबर ही ह्यास्य यात्रा ही चालूच राहिली पाहिजे। पाहत राहा घोंगडे की दुनिया, कॉमेडी का छोटा रिचार्ज।